कमरा बसून पण पाहायचं ना. हो. आणि मान वर हात वगैरे वरती. हा हात कालपासून थोडं ओके. इकडे दुखतं ना. इकडे इकडे थोडं. सर्व झोपा सर्व झोपा होता. बापरे तुम्ही खूप घाई करता, माझं एवढं पटकन नाही होत. हळूहळू का. ठीक आहे. आता मी काय सांगतो नीट आहे का, आयुष्यभर लक्षात ठेवायचं. हा. तर तुमच्या मानेमध्ये 2 ठिकाणी प्रॉब्लेम, कमरामध्ये 2 ठिकाणी प्रॉब्लेम, आणि कमरामुळे जे पुढचे प्रॉब्लेम झाले ते गुडघ्यामध्ये प्रॉब्लेम. तर कमरामध्ये 2 ठिकाणी प्रॉब्लेम झाला म्हणजे कमरामध्ये वरती खाली सरकून भरपूर दिवस झाले, पण त्याच्यातले जे गादे असतात त्या आता परत हळूहळू बाहेर आले. पण तिथून रक्तपुरवठा गुडघ्याला, मांडीला, बोटीला, टाचीला होतो. म्हणून तिथून ब्लड सर्क्युलेशन पाहायला न झाल्यामुळे गुडघे बऱ्याचपैकी घसले गेले, झीज झाली. म्हणजे डॉक्टरने MRI केला, डॉक्टर म्हणतील गॅप पडला, झीज झाली आणि ऑपरेशन करा. पण झीज का झाली, त्याच्यात कार्टिलेज का घसले गेलं, ऑइल का कमी झालं हे कोणीही सांगणार नाही. ते फक्त म्हणतील चालण्यामुळे, वजनामुळे, वयामानामुळे असं सांगतील, पण त्याचं कारण ते चुकीचं आहे. देवाने एक वरदान दिलं आपल्याला, दिवसभरात 1000 सेल्स डेट होतं, रात्रीतून ते रिजनरेट होतं. पण हा नियम तुम्हाला गुडघ्याला पाहायला लागू नये. जेव्हा ती नस चालू होईल, प्रॉपर ब्लड सर्क्युलेशन होईल, तेव्हा झीज भरेल. पण जोपर्यंत नस चालू होत नाही तोपर्यंत त्याची झीज भरत नाही, ब्लड सर्क्युलेशन होत नाही. एकदा ते ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर त्याला झालं की परमनंटली टिकले. पण 1-2 दिवसात होत नाही, याला 10 दिवसाची प्रोसेस असते. एकदा डिस्क पोझिशनला गेली, कार्टिलेज लेवलला गेलं की ते ओके. याला नियम पत्ते, याला मांडी घालणं, गुडघ्या बसणं, वाकून काम करणं, वाकून वजन उचलणं बंद किंवा कमी. एकदा ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर त्याला झालं, डिस्क पोझिशनला गेली की ते ओके. याला गुडघ्याला नियम वेगळे, कमराला वेगळे, मानेला वेगळे. मानेसाठी उशा 2-2 घेणं, दोन्ही कुशीवर जास्त झोपणं, कमी किंवा बंद. कमरासाठी नियम आहे की वाकून वजन उचलणं, 30 डिग्रीत बसणं, जाड गादीवर झोपणं, बसणं, सोफ्यावर बसणं, झोपणं चालणार समज नाही. जाड गादी असेल, बसल्यावर खड्डा पडेल असं चालणार नाही. समजलं. 2 मिनिटं थांब. ठीक आहे. फालतू झोपायचं. बसल्यावर खड्डा पडेल असं नाही चालणार. फालतू बोल. वजन किती तुमचं? भरपूर आहे. भरपूर कमी करा. लूज सोडा. खुश होतो माझ्याकडे पण कर. होता इकडे डोकं होता, इकडे डोकं काही नका करू ना. ठीक आहे. करा अशी गाडी. सरळ होतो, डोकं इकडे, पाय इकडे. इकडेच वजन कमी करून पाठवतो. दिसत का घर करू. ठीक आहे. तुला सोड. तिकडे जागे त्या कानावर तिकडे जागे. बस सोडा पाय. फिर इकडे माझ्याकडे
मॅडम